ह्या नाटकाच्या संदर्भामध्ये डिझाईन आणि डायरेक्शनच्या संदर्भामध्ये काय अशा गोष्टी तुला म्हणजे तुझ्या पद्धतीनं डिझाईन आणि डायरेक्शन हे कशा पद्धतीनं तुला सोपं करून आम्हा प्रेक्षकांना सांगता येईल की या नाटकाच्या संदर्भातलं डिरेक्शन माझं ह्या अँगलचं होतं किंवा अशा प्रक्रियेतनं मी गेले आणि प्लॉट काय होता नाटकाचा कशा पद्धतीने थोडक्यात. ओके ठीक आहे चालेल. तर माझा प्लस पॉईंट ॲज अ मेकर आहे की सिनोग्राफी सेट नक्कीच कॉस्ट्यूम असेल त्याचबरोबर सेट असेल ह्या दोन्ही गोष्टी सुद्धा कशा मिक्स. हो माझा प्लस पॉईंट असा आहे की मी जेव्हा पण स्क्रिप्ट वाचते सो एव्हरी डिरेक्टर हॅज गॉट द्या प्लस पॉईंट्स विथ वन टेक्निकल थिंग. देर विल बी अ डिरेक्टर ज्याचा लाइटिंगचा एलिमेंट स्ट्रॉंग असेल, देर विल बी अ डिरेक्टर ज्याचा कॉस्ट्यूमचा एलिमेंट स्ट्रॉंग असेल, देर विल बी अ डिरेक्टर ज्याचा सेटचा एलिमेंट स्ट्रॉंग असेल, अभिनयाचा असेल. येस. सो माझा डिझाईन डिरेक्शन म्हणजे सेट सिनोग्राफी हा जो एलिमेंट आहे तो माझा स्ट्रॉंग आहे. म्हणजे मी नाटक करताना मला लोकाल्स किंवा माझा डिझाईन काय असेल नाटकाचा तो मला क्लिअर होत जातो. सो तशा मी लाईन्स ड्रॉ करायला लागते, स्केचेस बनवायला लागते. अँड इनिशियली जेव्हा माझं केदार आणि वर्धनची आमची इनिशियल जेव्हा मीटिंग झालेली तेव्हा मी ग्रुपमध्ये कोण कोण आहेत, कोण कोण नवीन म्हणजे कोण कोण त्यांचे बॅकस्टेज आर्टिस्ट आहे ह्याच्याबद्दल जाणून घेतलेलं. तर त्यांनी बाप्पाचा आमचे मोहनदास चारी यांचा रेफरन्स दिलेला. मग अजून एक आर्टिस्ट आहे त्याचा पण रेफरन्स दिलेला. अँड देन म्युझिकसाठी दिलीप सरांचा रेफरन्स दिलेला केदारने. तर अशी सगळी जी टेक्निकल टीम आहे ह्याच्याबद्दल मी जाणून घेतलेलं इनिशियली. कारण ही टेक्निकल टीम मला रिहर्सलला हवी असते. त्यांना मी सतत इनपुट देत राहते की हे असं असं मी इमॅजिन करते आणि ह्याला आपण कसं टेक ऑफ करायचं. तर कधीच असं होत नाही की मी पूर्ण नाटक बसवते अँड देन फायनली येऊन सगळेजण ॲड होतात. तसं कधीच नसतं. एव्हरी टेक्निकल पर्सन इज इन्व्हॉल्व फ्रॉम डे वन इन द प्रोडक्शन. पण कसं आहे की बिकॉज आय एम वर्किंग विथ अ एमेच्युअर ग्रुप आणि बाय द वर्ड एमेच्युअर आय डझंट मीन दॅट की अनप्रोफेशनल नाही म्हणायचं आहे मला. तर एमेच्युअर ग्रुपमध्ये असं असतं की दे हॅव द्या 9 to 5 जॉब. त्याच्यानंतर ते लोक रिहर्सलमध्ये येतात आणि मी अशा सेटअपमधून आले जिथे मी एकदा घुसले नाटकात की माझ्या डोक्यात तोच विचार चालू असतो. मग मला काहीच जेवण नको, चहा नको, काही नको. तर हे माझ्या डोक्यात नेहमी चालायचं. तर जेव्हा मला कळलं की बाप्पा सेट करतो आणि असं झालं की एक रिहर्सलला मी केदारच्या घरी घेतली होती मंगेशीला आणि तिथे त्याने अशी एक स्पेस बनवली आहे जी अत्यंत नाट्यात्मक आहे. म्हणजे वेगवेगळे लोकल्स आहेत तिथे आणि त्यांनी सांगितलं की ही स्पेस ह्यांनी बनवली आहे, मोहनदास चारी यांनी. म्हटलं वाह इंटरेस्टिंग आहे हे सगळं जे काही केलं आहे ते. आणि मग तिथेच मला वाटलं की हा माणूस माझं जे डोकं चाललं आहे हा माणूस करू शकतो म्हणून. आणि मी ह्यांना पकडलं आणि मी 5व्या दिवशी म्हणजे फक्त रीडिंग चाललेलं 5व्या दिवशी मी ह्यांना सांगितलं की ह्या स्पेसमधला जो आमचा मटेरियल असेल, जो फर्निचरचा मटेरियल असेल तो स्टीलचा असेल. कारण नाटक शेवटी जाऊन हॉस्पिटलमध्ये एंड होतो. आणि माझं कसं आहे की आपण जेव्हा कुठलीही सेट प्रॉपर्टी चूज करतो इट हॅज अ लँग्वेज. इट हॅज टू बी अ व्हेरी लिनियर लँग्वेज. कारण ते मिक्स होता कामा नये. म्हणजे मी प्लॅटफॉर्म पण म्हणजे मी फाली ह्याचं हे पण कपड्याचं पण हे वापरते. ॲट द सेम टाईम मी रिअल डोअर पण वापरते. तशी लँग्वेज मी कधीच तयार नाही. जर मी हायपर रिअलिझममध्ये जाणार तर मी तसाच डिझाईन तयार करणार. म्हणजे जितकं रिॲलिटीकडे जाणारं डिझाईन असेल तितक्या रिॲलिटीकडे मी जाईन. तर स्केचेस मी त्यांना इनिशियली शेअर केले. मग नाटकाचे जे स्टेज मॅनेजर होते आणि सेट प्रॉपर्टी ज्याने हँडल केले फरहाद शेख म्हणून आहे. सो त्याला मी फॉरवर्ड केला डिझाईन. त्याने मग मॉडेल बनवला अँड विथ द मॉडेल वी स्टार्टेड डिझायनिंग की ह्याचं मटेरियल काय असेल, काय मटेरियल असणार आहे. इवन केदारला मी सजेस्ट करायचे आधी पूर्ण पॅक करायचा का फक्त फ्रेमवर्क ठेवायची. देन करता करता हळू तो सेट डिझाईन तयार व्हायला लागला. बट इनिशियल जेवढ्या माझ्या डोक्यात आयडिया यायच्या इवन माझ्या डोक्यात कलर्स जे येतात तर मी शेअर करायचे अँड देन आय यूज टू गेट द इनपुट अँड देन वी यूज टू वर्क ऑन दॅट.